नमस्कार, मी देशपांडे सर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला हॉटेल वायरिंग शिकवणार आहे. तो हॉटेल वायरिंग बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. सर्वात पहिले लॅम्प काढूयात आपण. एक दोन तीन चार बल्ब काढले. तर आता बल्बला आपण नावं देऊयात. L1, L2, L3 आणि L4. लॅम्प 1, लॅम्प 2, लॅम्प 3 आणि लॅम्प 4 असे आपण बल्बला नावं दिलेले आहे. त्यानंतर हॉटेल वायरिंगमध्ये बेल लागते आपल्याला, डिंग डॉंग बेल. तर त्या डिंग डॉंग बेलचा मी तुम्हाला सिम्बॉल काढून दाखवतो. हा बेलचा सिम्बॉल आहे, ठीक आहे. आणि मी इथं नाव देतो डिंग डॉंग बेल. डिंग डॉंग बेल. डिंग डॉंग बेल वापरायची तुम्हाला, साधी बेल, इलेक्ट्रॉनिक वापरायची नाही. तर यामध्ये बेल पुश स्विच वापरायचं तुम्हाला. कुठला? बेल पुश स्विच. तर बेल पुशचा असा सिम्बॉल आहे. तर बेल पुशला आपण आता नावं देऊया. S1, S2, S3 आणि S4. म्हणजेच काय? स्विच 1, स्विच 2, स्विच 3, स्विच 4. तर आता आपण वायरिंग करूयात. यामध्ये काय करायचं? डिंग डॉंग बेल वापरायची तुम्हाला एक. त्यानंतर बेलची एक वायर आहे, ती तुम्हाला काय करायची? L1ला जोडायची. L1ची जी वायर आहे पहिल्या टर्मिनलमधून घेऊन L2च्या पहिल्या टर्मिनलला जोडायची. L2ची वायर घ्यायची, ती L3च्या पहिल्या टर्मिनलमध्ये वायर जोडायची. म्हणजेच काय करायची? न्यूट्रल आपल्याला कॉमन करायची आहे सगळी. आणि ही जी डिंग डॉंग बेल आहे ही तुम्हाला सिरीजमध्ये लावायचं आहे. कशामध्ये? सिरीजमध्ये. इथे तुम्हाला न्यूट्रल द्यायची आहे. आणि हे जे बल्ब आहेत, हे बल्ब आणि ही जी डिंग डॉंग बेल आहे, हे हॉटेलमध्ये जिथं तुमचं रिसेप्शन असतं, जिथे तुम्ही बसता रिसेप्शनमध्ये, तिथे हे बल्ब लावतात आणि त्याला नावं देतात की रूम नंबर 1, रूम नंबर 2, रूम नंबर 3. इथं जिथं आपण लिहिलं ना L1, L2, L3, त्या जागी रूम नंबर 1, रूम नंबर 2, रूम नंबर 3 असे तिथे नावं देतात. तर आता आपण स्विचची वायरिंग करूयात. इथे तुम्हाला काय द्यायची? फेज द्यायची आहे. ही फेज वायर आहे, मेन फेज वायर. ही लूप करायची तुम्हाला. S1ची S2ला एक लूप करायची आहे, S2ची S3ला एक लूप करायची आहे, परत S3ची S4ला तुम्हाला लूप करायची आहे. तर फेज सगळीकडे काय करायची? लूपिंग करायची आहे तुम्हाला. तर आता बल्बची जी वायर आहे
ते आता स्विचला जोडायचे आहे. तर आता L1ची जी वायर आहे ती कुठे जोडणार आहे? S1ला. L2ची वायर हाफ वायर कुठे जोडणार आहे? S2ला. L3ची वायर कुठे जोडणार आहे? S3ला. आणि L4ची वायर कुठे जोडणार आहे? S4ला. तर आपली वायरिंग झालेली आहे. हॉटेल वायरिंग. बघून घ्या डायग्राम. तर हे जे स्विच आहेत ना S1, S2, S3, S4 हे स्विच तुम्हाला बेल पुश स्विच वापरायचे आहेत. साधे स्विच नाही, बेल पुश स्विच. डिंगडॉंग बेल वापरायचे. इथे बल्ब वापरायचे तुम्हाला. बल्बच्या खाली तुम्हाला नावं द्यायचे आहेत. तर मी तुम्हाला आता याचं एक्सप्लेन करतो मी तुम्हाला आता. तर हे डिंगडॉंग बेल आणि हे जे बल्ब आहे हे तुम्हाला कुठे लावायचे आहे? हे रिसेप्शनमध्ये असतात. कुठे असतात बल्ब? हे रिसेप्शनमध्ये. हे एक बेल आणि हे बल्ब. पण हे जे स्विच आहेत S1, S2, S3, S4 हे हॉटेलमधल्या रूममध्ये असतात. कुठे असतात? हॉटेलमधल्या रूममध्ये. ज्यावेळीस हॉटेलमधल्या रूममध्ये एका समजा गेस्टला वेटरला बोलवायचं आहे किंवा आणखी कोणाला जर बोलवायचं असेल हॉटेलच्या स्टाफमधल्या माणसांना, तर ते काय करतात? हा बेल पुश स्विच दाबतात. तो दाबल्यानंतर काय होतो? L1चा बल्ब लागतो आणि त्याचबरोबर बेलसुद्धा वाजते. काय होतं? बेल वाजते. त्यानंतर परत दुसऱ्या रूममधून जर S2चा जर स्विच तुम्ही प्रेस केला तर काय होणार आहे? L2चा लॅम्प लागणार आहे आणि डिंगडॉंग बेल वाजणार आहे. सेम प्रोसेस L3 आणि L4च्या बाबतीतही होणार आहे. स्विच प्रेस केला, लॅम्प लागणार आहे आणि तुमची बेल वाजणार आहे. तर अशा प्रकारची हॉटेल वायरिंग असते. ती हॉटेलमध्ये केली जाते. हॉटेलमधल्या स्टाफमध्ये बोलवण्यासाठी. समजा जेवण काय ऑर्डर मागवायची असेल, जेवण असेल किंवा आणखी काय प्रॉब्लेम असेल हॉटेलमध्ये, सर्विस काय, समजा आता काय आणखी दुसरं काही काम असेल हॉटेलमध्ये, समजा क्लिनिंग वगैरे काय असेल, तर त्यासाठी ते साफसफाई कामगार वगैरे कोणाला बोलवण्यासाठी त्या प्रकारची अशी वायरिंग केली जाते हॉटेलमध्ये. साधी सोपी आहे वायरिंग. बघून घ्या तुम्ही वायरिंग परत एकदा. तर अशा प्रकारे हॉटेल वायरिंग केली जाते. तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. मला तुमचे प्रश्न तुम्ही विचारा मला. मी नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची मी उत्तरं देईल. आणखी व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.